पुणग्या गो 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 पुणग्या ए वा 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 वा, छान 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 वाह कुर्ल्याच्या वाटपाची तयारी झालेली दिसते. बघ माका वास खइलो तो. काय म्हणतो तुका वाचलो अरे तुझा चुकला सगळा. काय खोबऱ्याच्या काप चालली आहे. शेप बदललो तो. हा यो कापावर शेप आहे. कापा कापा शेप छान बनवला कापा. आडवलीत ना शेप आइलेलो हा. आडवलीत ना बाबा जामच लांबसून शेप मागवला कापांसाठी. पहिली माहित आहे पहिली आम्ही एकदमच लहान होतो तेव्हा गावाकडनं मुंबईत जाताना असे ते आपले मिठाईचे बॉक्स मिठाई मुंबईची लोक आणायची ना ते रंगीत बॉक्स त्या मिठाईच्या बॉक्समधनं रिटर्न ही कापा जायचे. किती म्हणजे आमच्याकडे 5-6 जरी बॉक्स असायचे. खाता काय जाता इथून आता मेळचुऱ्यांची बाजूच घेत नाही. इथून खाता आणि लाडू जाय कसा पण मुंबईतून येताना या तर दुकानाचा ह्या घेतो काय घेतो फरसाण आणि बिस्किटचं पुढं मारी आणि हय येतात आमच्याकडे. काय चुकीचं बोललाय बघा मला सांग. हा म्हणून मग तुमका आता ह्या मिळत नाही बॉक्स मिळत नाही तुमका कापा. कसं मिळतं कापा देव त्यांनी तशी चुकी केलेली तर आम्ही कापा कसून देणार आमका त्या खाजानी लाडून ठेवचे लागतले. बरोबर जशाक तसे. जशाक तसे. अरे तर मित्रांनो तुम्हाला पण अशी अय्यंगर बेकरीतली कापं हवी असतील तर ती तुमका अय्यंगर बेकरीतच मिळतील. पण तुमका घरगुती कापं हवी असतील तर ती पुण्याकडे मिळतील. कशा प्रकारे आपली कापं झालेली आहेत आणि कापं बनवण्याची पण केलेली आहे. मग आता खाऊ घेवा खाऊ हवी असतील तर ऑर्डर करा. ऑर्डर करा. माका बाबलो बोललो पुणग्याकडे गोंतीभर कुरली पुणग्यान कल रात्री पकडली. पण गावभर चर्चा काय तरी गेला ते याच्यातून पाणी द्या आमच्या त्या आंब्याकडून उतरला होती घे भावाची पुढे आमच्या पुढे ती टीम पुढे मग त्यातून आम्ही पाठी वळला आणि ती टीम पुढे गेली. ती जरी पुढे ही आमची दोघांची टीम नवरा बायकोची आणि ह्याची पंकज भाऊजींची ती वेगळी टीम आहे. मग ते आमका बघल्याबरोबर पाच पंकज भाऊजींच्या टीम मध्ये पुष्पा नाही हा. च्या पुष्पाची वेगळी टीम हा. कोडी माझी काढाल तर अशी मारीन फाईट झटक्यामध्ये विरून जाईल सारी तुमची ऐट हो सारी तुमची ऐट कोडी माझी काढाल तर आत्ता इलय हा काकी होती खाली. चल बिये कसले ते काढून ठेव हा नाही तर लपून तरी ठेव मी आहे त्याच्या आधी. तर मित्रांनो अशा प्रकारे बाबल्याची खबर घेऊन झालेली आहे. आता पुणग्याची काही ती खबर घेऊया कारण की पुणग्या म्हाका सकाळपासून कॉल करता उचलूक तर म्हाका गावले नाही कॉल कारण की मोबाईल होतो घरात मी होतोय बाहेर. आता बाबल्याकडनं अशी खबर मिळाली आहे कुर्ल्याकडे नाही पुणग्याकडे मरणाचे कुर्ले पुणग्यान धरल्यानात. किती कुर्ले धरल्यानात ते आता बघूया. वाह कुर्ल्याच्या वाटपाची तयारी झालेली दिसते. बघ माका वास खइलो तो. काय म्हणतो तुका वाचलो अरे तुझा चुकला सगळा. काय ती नारळवडी बनवते असा माका वाटलं हे घे तुझा पार्सल बाबा. तुला शिळ देऊ पडू हा हा आधी भजी देऊ. काय आयला तोरी पण चांगले आयटम आहेत. काय करतं आधी भजी खा. नाही नाही आधी शाळा दे घाम असं जरा ग्लास वगैरे सगळं ठेवलेलं आहे रे. नाही ग्लास कशा गोया कसं देऊ तसं नाही मला फोडायला येत. ह्या शाळा हा अरे रे माका वाटलं तर असं पूर्ण नारळ वेळ ओके ओके. तसं नाही हे मला करायला असंच येतं. नारळ फोडले 4 नारळवडी बनवू 4. कोण येता की पाठवायला की कोण जाता नाही नाही आम्हाला सगळ्यांनी छान छान प्रतिसाद दिल्याबद्दल हा त्यांच्यासाठी बनवते फ्री मध्ये. फ्री मध्ये. अरे वा हे छानच केलंस. माका माका वर खबर येली की पुणग्याकडे गोंतोभर कुरंग्यान कुर्ले धरल्यानं म्हणून आपलं मी आधी व्हिडिओ गेलेत ना जीवात कुर्ल्यांना यंदा. आईच्या गावात मी व्हिडिओ सांगितले पुण्यात कळत भावाजी गेलेले मग माका बाबा नारळ फोडू घेता पण ह्या असा करू घेत नाही. एवढंच कोणचा शाळा माडाचा पण कोणाच्या आमचे पडली 2 शेळी मी एक खाल्लं ते दोन छान नाही. गुळमट गुळमट तुका चांगला मिळाला वाटतं. नाही छोटं होतं
एकाच माडाची पडलेली. हो दोन्ही पण. मग एकाक चव नसता एकाक चव असता असं अशी असता असंच होतं. ना. असंच मग होतं. 2 दिवस झालेली पण. हां म्हणून असतात ता. आणि भजी आणू. हा थांब आधी जरा थंड होऊया. गरमी बघ किती. पाऊस मसाला पडलो पॅक तरी करून ठेवलं. त्यांना मी लोकेशन पाठवलेलं आहे. काय माका नंतर रिस्पॉन्स बघ मी मॅपवर दत्त मंदिरचं लोकेशन टाकलेलं. खयच्या दत्त मंदिर का गेले? त्या गेले की ह्या गेले? फोन केले नाही असतो फोन पण नाही इलो. कुर्ल्यांका कोण जातच नाही म्हणजे मिळतच नाहीत पोहे तसे. पाऊस पडा होयो. म्हणजे हळाक पाणी गईला इतक्या ह्या पाणी असंच आहे. आणि भावजी आमचे गेलेले तेव्हा आणले तिथे आहेत झाकून ठेवलेले आहेत. ते आता भाऊजी तुमचे फॉर्मातच आहेत. हम्म. तुमका नाही गावणार ते. मग काय केलंस खोबऱ्याचा पुढे? खोबऱ्याच्या कापं चालली आहेत. हा पण पुढे काय केलास? पुढे काय शेप नाही. शेप बदललो तो. हा ह्यो कापावरचा शेप आहे. कापा कापा शेप. छान बनवला कापा. कोई हाच नाही होता. काय होता? हे तुकडा होता काय का? पुणग्याचा होतो. बना. हम्म. पुणग्यासारखं असतो उडावणे. मग डायरेक्ट खोबरा त्याच्यात आणि काय टाकलं? साखर आणि मिरची टाकायची आहे आणि बटाटी टाकायची आहे. काय? बटाटी मार. एक बटाटे आपण तू आता कधी येशील? हां स्पेशल व्हिडिओ कापाचो बनवणार बटाटी घालून उकडलेली असं? घालतात टोमॅटो मग आपण- घालतात आंबे घालतात मागे मी टोमॅटो घालतात? मग रवा पण वापरतात. काय चुकायचं काही- तुझं? पारंपरिक तुमच्या नारळवडीची तुम्ही वाट लावलात म्हणजे. आम्ही नाही पण अशी आहे. नाही रवा घालतात त्याच्यात. हम्म. रवा घातलं. रवा घालून मोदक पण बनवतात म्हणजे ते आपले ओरिजिनल मोदक नाही हा डुप्लिकेट. डुप्लिकेट. जाऊ दे तू याचं का तू मालवणी रायत्यावर दाखव काय तुझी रेसिपी ती नवीन तू नवीन. काय सांगितलं रेसिपी दाखवायची होती. मला तिथे किती काम असेल ना माहिती आहे ना. तुला किती काम बागेत असतं ते? बागेत मी नुसता बागेत असतो. बागेत आंबे सांगते पुन्हा. हा आंबे. हा. हां आंबे टाकू काय होते याच्यात? आंबे टाकू शकता हो. आंबो टाकलेलं आहे मागे एका कोणा तरी दिलं तेव्हा मग छानच झालेलं ते काम. छान छान. मी त्या दिवशी पण 2 किलो आडवली बनवलंय ना. आडवलीत ना शेप आलेलो हा. हा? अडवलीत ना? आडवलीत बा. कपडे. जामच लांबसून शेप मागवलास कापांसाठी. हैसूला नको म्हटलं आमका. तू मी सांगत होता व्हिडिओ नको म्हणून. काय नाही अरे अडवलीतली लोक बघतील तरी. हा, मग. हैसून शेप गेलो आमच्याकडनं नारिंगऱ्या कापांसाठी खास. सकाळसून व्हिडिओ तरी येत. बरोबर. हे, घे. आडवली आता पण काय तो माहिती नाही. मी बघ आणता मला पण माहिती नाही. आपल्याला माहिती. फेमस आहे तो. हा पेवर जातो. ते आता आमची माझा गाडी. कोणाचं कोण तो माहितो नाही. हम्म. कारण त्यावर प्रश्न येत नाही आपल्याला. मग आता काय याच्यात रंगबिंग टाकणार हो? नाही हळद बिळद नाही पांढरीच करणार हो? हा सफेद वाली. पहिली माहीत आहे पहिली आम्ही एकदमच लहान होतो तेव्हा गावाकडनं मुंबईत जाताना असे ते आपले मिठाईचे बॉक्स मिठाई मुंबईची लोक आणायची ना ते रंगीत बॉक्स आता मुंबईत लाल लोकं कलरचे. काय? हो. काम ऐक आधी माझं पूर्ण आहे. त्या मिठाईच्या बॉक्समधनं रिटर्न ही कापा जायची. हा. किती म्हणजे आमच्याकडे 5-6 जरी बॉक्स असायचे. आता अजून कापा तरी जाते. नाही कापा जायचंच नाही. कापा जाते जात दाखवून तू लाडूनी कापा जातो तू माका माहिती नाही. काय खाता काय जाता हैसून आता मी हैसूल्यांची बाजूच घेत नाही. हैसून खाजा आणि लाडू जाय कसा. पण मुंबईतून येताना हे तर दुकानात ह्या घेतात काय घेतात फारसान आणि फार- बिस्किटचं पुढं मारी आणि हय येतात आमच्याकडे. काय चुकीचं बोललंय बघ मला सांग मी. हा म्हणून मग तुमका आता ह्या मिळत नाही बॉक्स मिळत नाही तुमका माका कापा. box कसं मिळतो लो कापा देव. सही बाई सही बाई. चाय पावडर पण खायची सोसायटी सगळे रेड लेबल सगळी चाय पावडर मिळतात. ते काय हा, बघ. पण समजत त्यांनी नाही. तशी चुकी त्यांनी तशी चुकी केलेली तर आम्ही कापा कसून देणार आमका त्या खाजानी लाडून ठेवचे लागतले. बरोबर जशाक की तू? तसे. जशाक तसे अरे तरी पण आम्ही म्हणता मरा नाही आम्ही कॉपा विकमा या आमचा गावचं ह्या असतात काय करते की मग आता वेलची कधी ढकलणार याच्यात? हा? वेलची नंतर वेळ वेळा पाणी पुतं घातलं की नाही. आता टाकतलं माझ्यासमोर. पाणी जरा सवय जरा पाणी सुटतं रे साखरेला. साखर एक पाणी सुट्टा होया त्यासाठी. हा खोबऱ्यात ऐसा कारण ऐसा पाणी वापरलेलं नाही होता ना. ओके ओके.
मग तुका खयसून ऑर्डरी असतात तसे कापांसाठी? नाही बाबा नाही. नाही हयच पुणग्याकडेच. मी आमच्या घरात हवी असते तर बनवतोय. आता आडवली त्या दिवशी 500 रुपयाची केलंय. त्या दिवशी मी आचऱ्यातून येताना ना बेकरीवर त्या विचारले ना कापाचे. बेकरीत पण कापा मिळतं? अय्यंगर बेकरीत आचऱ्यात ती कणकवली रोडला दवाखाना ती साऊथ इंडियन लोक असतात ती. हा तोय. ती एवढीशी कापा होती ते पॅकिंग केलेली होती. म्हटलं हे काय हो म्हटलं तर कापा ती कशी तुमका हवी तर म्हटलं ह्या म्हटलं भारी आहे का म्हटलं नको बाबा मी विचारलंय म्हटलं फक्त तुमका. मग हे आता कापा कोणासाठी करतं? मुंबईत कोण जाता? पूनम काय जाता मुंबईत? मग असं माका वाटलं मी जाताय म्हणून करतोस की का? तू जातात म्हणून करत. हा अरे वा छान छान. बाबू जाता हो आज चालला मुंबईला आला आणि चालला पण. हो आता पुन्हा संध्याकाळी जाता उद्या. मग मी चाललोय. तर मित्रांनो तुम्हाला पण अशी अय्यंगर बेकरीतली कापं हवी असतील तर ती तुमका अय्यंगर बेकरीतच मिळतील. पण तुमका घरगुती कापा हवी असतील तर ती पुण्याकडे मिळतील. याआधी पण पुण्यान पाठवल्यानंच काही प्रेक्षकांना कापा, कारण की आम्ही ती कमी प्रमाणात असतात, कारण की घरात बनवूची म्हणजे ती जास्त मोठ्या प्रमाणात बनवू मिळत नाही. आता मी नेते आधी खाऊ मग तुम्ही मागवा. हो गेला की प्रोसेस मोठी अजून प्रोसिजर. वेळ जातो बघ एका अजून. अजून काय करतो? हां म्हणून तू ही कामं करत नाही. तू वेळवाली तू शॉर्टकटवाली कामं करतस सगळी. बरोबर. ही काय वेलची पूड? पावडर. वा तीच वेलची पूड तुझ्या भाषेत. त्या दिवशी कसं केलेलं आहे माहितीये का मी आढळले. गाजर घालून करू शकता ना, बीट घालून. गाजर ना भाज्या म्हणता ताई म्हणता हे कर म्हणता हे कर हे. हा. काजू लावलंय हा. मिसरा. हा काजू टाकू टाकलंय. शकता. आणि काजू कत्री सारखी झाली एकदम आणि आंबो घातलंय होतं. हा हा ह्या बरोबर आहे. या पुणग्याचं काय हो? बटाटी टाक तांबाटे टाक. मस्त बनता. जो ह्यो व्हिडिओ कोण ना मी सांगता येता बटाटी घालतात कापान तूर. बटाटे घालतो. बटाटी घालतो. रवा पण घालतो. कोणा कमेंट जरूर टाका बटाटी घालतात की नाही ती. कशी टोमॅटो पण घालतात. मी टोमॅटोची स्वतः बनवलेली मग हसाकच येता. काजू घालू शकता, नंतर तुझा आंबो घालू शकता, रवो पण घालू शकता. तो म्हणजे पट्टा याच्यात जाता आता टेस्ट. हा बटाटी चालू शकता. उकडलेली ती सुद्धा उकडू. ठीक आहे बघूया आपण. पण अति पण जास्त शिजवायची नाही ती. ओके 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 ओके. आणि एक सबस्क्रायबर वाले शेवटला कापा टाकले त्यांची बटाटी घालूनच कापावं. हा त्यांका गेलेली हा गेलेली म्हणून त्यांचा रिप्लाय काय इलो नाही मागा अजून. पण एकदम सुंदर अशी मस्त झालेली. खरोखरच सांगता येईल. दाखवूया मग आपण एकदा. वा छान सुगंध सुटलेला आहे. केशर पण घात असं टाकलं पाहिजे ना. रंग घेऊन यायचं. येतोय केशर मागून. माका माहित ह्यो मेनू माका वाटला आज कुर्ल्यांचो मेनू हा. कुर्ल्यांचं गुरुवार नाही कुर्ल्यांचा मेनू नसतात. माका बाबलो बोललो पुणग्याकडे गोंतीभर कुर्ली पुणग्यान कल रात्री पकडली. पण गावभर चर्चा. काय तरी गेला त्याच्यातून पाणी त्या आमच्या आंब्याकडून उतरला होती की मी यांना सांगते का माका दिकलं होती. तर आणखी आपली भावाची पुढे आमच्या पुढे ती टीम पुढे. मग त्याच्यातून आम्ही पाठी वळला आणि ती टीम पुढे गेली. ती गेली पुढे. कोण कोण? आणि हे शशी भाऊजी माहिती. टीम पंकज भाऊजी. ही आमची दोघांची टीम नवरा बायकोची. आणि ह्याची पंकज भाऊजींची ती वेगळी टीम आहे. व त्याने आमका बघल्याबरोबर पंकज भाऊजींच्या टीम मध्ये पुष्पा नाही हा. मग च्या पुष्पाची वेगळी टीम हा. मग पुष्पा एकटाच आता कुर्ल्यांका. रात्री बघ वाळत असत. काय को करतं कुर्ले धरतय. हा म्हणजे हळूहळू पाणी आटलेलं आता हो केलेला म्हणून एकीकडे आता ही तयारी चालू आहे. ताट का शकता आता. हा कळलं आता माका गरम असता ना म्हणून तर केळीचं पान घ्यायचं. या शेटला
शेपला केळीचं पान नको आहे, या शेपला हे ताटच पाहिजे. वेगळं शेप आहे. अरे पटापट करतास रे तुम्ही, हाक पण मारत नाही. तर मंडळी मधला जरा स्किप झालेलो पार्ट हा. शेप आमचं जरा जास्त धांदीत दिसता, त्या गाडी आता अडवलीची त्यामुळे गडबडीत केल्या ना. थांब, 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 थांब. हे घे ह्याच्यावर घे. हा तो काय झालो झालं घे. अरे झाले, शेप पळालो. शेप पळालो. काहीतरी म्हणा. थांब ते जाऊ नको काकी. थांब जाऊ नको जरा वेळ थांब. असे चौकोनी करण्याचे असे त्रिकोणी करायचे. मदर कर. नाही जाऊन द्या आता. कर ना. मी नाही तूच कर. मागा घे धर घेतली कोणी कशी हा काजू कतली सारखे. काजू कतरी. थांब चिनू थांब. माणसांच्या आधी ता टेस्ट करता हा. आणि मग तू बोकू दे बोकू. मग ते बघू त्याला नका. बोको मांजूर घ्यावा. बोको कशा? मांजूर या का. हा म्हणून बोको होय. हा म्हणून हा बोकू. ओके ओके. 40 वर्ष चला बाय बाय. गाडी मिळाली नाही तर फोन करा. ए विनी चला अशा प्रकारे खाऊन कापं झालेली आहेत. एक टेस्टिंग करून बघा. टेस्टिंग म्हणजे बारीकच टेस्ट करतोय. आम्ही याच्या आधी टेस्ट केलेली आहे. मस्त जुनी आठवण. कशा प्रकारे आपली कापं झालेली आहेत आणि कापं बनवण्याची पण केलेली आहे. मग आता खाऊ घेवा. हा खाऊ घ्या. खाऊ होई असतील तर ऑर्डर करा. ऑर्डर करा. बॉक्स बिक त्यांना पाठवूचे आहेत की म्हणजे परत बोलू आमच्या बॉक्स नाही हे बघा, बॉक्स मी लोणचं पाठवा. पण बनवलेलं आहे. पण ते मिळणार नाही आहे. ते तिकडे येत अगं त्याचे चार सगळ्याकडे वाटली जायचं. कोडी माझी काढाल तर अशी मारीन फाईट, झटक्यामध्ये विरून जाईल सारी तुमची ऐट. हो सारी तुमची ऐट. कोडी माझी काढाल तर. कोपून घ्या. चल बाबा वाजले बघ किती. काळोख पडा गेलो. कोपून घ्या. को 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 पुन घेऊ. चल. चला अशा प्रकारे निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. निरोप समारंभ. मग निरोप समारंभात काहीतरी गिफ्ट देतात. ते काय हे बघ. पुष्पगुच्छ. मिरचीची रोपण येतं. नाही आता हत्ती तुझ्याकडे जगतील तरी जाऊन दे. मी घरी लक्ष ठेवू नाही माझ्याकडे. आणि माझ्याकडे ना सहसा मिरची जगत नाही आता. पहिले जगत होते. मी लावलंय की जगतं. होय होय अजून चांगलं आहे. बरोबर आहे. ओके एक नंबरचं दिलास. वा बाकीची तुका तुझ्या ते नको मका. हा ती तशी नकोच असतं. एकदा बाबल्याने दिल्या ना असा सेम असा. हा तर तसाच गेला. मका असाच व्हाय होता. ते का सांगते तरी माका असा नाही म्हणता ह्याच बेस्ट हा. तो जेव्हा म्हणता ह्या बेस्ट हा तेव्हा आपण समजायचं. अरे चालू पण झाले. नेतो त्या मुंबईत शाळेत घालतो. कोण? तू त्या शाळेत विचार. शाळेत. त्या शाळेत येतं रे. हा दे चल. पिशवी फक्त नुसती फाडायची. होय होय बाकी ते का काय करू नको नाही तर Yes. कुस्करू मुस्करू नाही, नाही, जाशील. नाही. तू नाटाच्या कुटावर तू माका असणार माहिती. बरोबर. त्या नाटाच्या कुट्यावाल्यानं तेवढी बाग तयार केला ना एवढी. ती माहिता काय बाग काय तयार केला. अकडचा कुपडायचा हळी लावायचा. अकडचा कुपडायचा हळी म्हणजे त्या लावायचा. दुसऱ्या दिवशी वेगळा त्याच्यातच गेला सुस्ता. आता ह्या असं तसा वया. तो सर ती झाडा मुळा धरती म्हणजे मुळा म्हणजे माती ह्या करून घेती शोषून. तर तुझा तिसराच चाललेला असता. त्या काढ हकडे उपड तकडचं काढ तकडे उपड. ता एक दी. मस्त दे. फांदी नको हा. मग फांदी माझ्याकडे जगली तर मग घ्या होईत.
जगात मग फांदीच दिली मी थांब मग सरळवाली फांदी होया माका तेच पत्तीचं घेऊन जा नको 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 या की नाही काय आहे त्या? पेरवणीचा. काय हे बघ एवढं झालंय अरे पेरूची तर माझ्याकडे मरणाची आहेत म्हणून मग पेरू एकच मी माकात नाही मिळालो तो मी मुंबई गुते तेव्हा धरलो तो ह्याची लावलास ह्याचं झाड हो पिशवेत लावला ह्याची फांदी मग एका देवा कटर आणानी टुक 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 करून हा मोठीच देवा हे ह्याची नाही ह्याचा ह्याचा हा ह्या माझ्याकडे ह्या ऑरेंजवाला कमळाचं कधी भेटतंय का बघ मला असं ते पॉन्ड बनवायचं आहे कमळासाठी कोणी तर सांगले माझ्याकडे कमळाचा कोणच कोणतरी सांगले ना का कमळ हा कोणाकडे हा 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 असं ह्या कलरचा कमळ कसला तर मी त्यांना विचारलंय नाही नाही ह्या कलरचा कमळ व्हाया माका हा एका माणसा कमळ हा कमळ ह्या असला ताळ्याचा कमळ व्हाया पण माका बघ. कमळाचा जांभळ्या कलरचा हा मग बघ तिच्याकडे बघ मिळत तर कसले काय दिलास हा हे भारी ऐसला नाही जपानचा तास जपान जपान युपी याच्यातही दाखवतोय हिरव्या कलर तुम्ही कलर केलास कलर लावलेलो आहे असा अशी गडबड आहे आज पण मी ना ह्याच असं लाल रंगाचा ना लाल थांब थांब दी. का भेंड्याचा लावलंय मी म्हणलं ह्या असं लाल भेंडी कसा आहे, काय भेंडो नाही ती भेंडी हम्म साक्षीची काय तर भेंडी साली साक्षीचं नाव आठवलं आता भेंडी साली तोशी मोठी धरतात ना म्हणी थांब थांब मोठी हा खालचूनच का पूर्ण तर अजूनच कापते. हा तसं सरळच व्हाया माका आणखी हे नाही नाही बस झाली बाग आणखी एक नको नाही नाही एक अक्की माका काय मूर्ख अरे त्याच्या दोन आणखी दोन. माका उंचच माका खाली फांदी नको असतात माझी जरा बघ जास्वंदी वेगळे आहेत माझं सिस्टम एकच हवी हा हा एक दो एका पडवळ्याची देवा दोन बी हा पडव्याचे टाक त्याच्यातच टाक ना परत खई बांधतं चल, मी तुझा निरोप घेते हा नाही मी पण घेतोय कारण मी जाते जाते म्हणजे जाते हम्म. जाते म्हणजे जाते हम्म? हम्म? कया काय वडाचा काही लावलास मंडेचा नको आहे. गोंड्याचा नको, माका नको, वाटलं मंडेचा वडाचा. नको. रात्राणी आहे तुझ्याकडे तू दिलेली आहेस गेल्या टायमाक दिलेली अजून दिली. पण वास नाही येत त्यांचं काय दोन आहेत रात्रानी तर मंडळी अशा प्रकारे निरोप समारंभ झालेलो हा त्या निरोप समारंभात ह्या एक झाड आणि ता एक झाड काय तर कवटी चापायचा कलम असे आमका निरोप समारंभात भेटवस्तू मिळाली आणि बिये पण मिळालेले आहेत त्यात अळी घालूचे आहेत या तर आता काय इथेच तर थांबूया. कडे बाग बगीचा उठवतो तो मंडळी बागा बाग काय माझी करणार आहे हा. ह्या झाडाकडचा कुपन नाही टाकलेला. तरी पण बाग तुमका मी दाखवणार आहे सध्या ती आता रंगात याच्या येतात रंगात येतात म्हणून ती दाखवत नाही रंगात दाखवीत नाही हा नंतर दाखवणार नंतर दाखवतो तर मित्रांनो इथेच थांबूया भेटूया आपल्या अशाच मजा मस्तीच्या व्हिडिओ आता तुमका शेतीचे व्हिडिओ पण येणार आता लवकरच हा त्यामुळे चॅनल का नवीन असतील तर सबस्क्राईब करून ठेवा पटकन का शेतीचे व्हिडिओ आमचे भारी असतात कार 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 आवाज तरी म्हटलं ह्याच्यात आवाज कसं नाही तो थांबण्यातला नाही तो पुणग्याचो जिल्हा तो त्यामुळे तो आमण्यातलं नाही हा. तर मित्रांनो आता इथेच थांबूया भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओ तोपर्यंत बाय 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 आता एका बाय आता धुतोय बाय बाय व्हायचं. नाही करणार आता एका धुतोय हा आता धुण्याचा कार्यक्रम हा. हा तर एका तुर्तास पहिलं बाय बाय धुणार आणि मग बाकीचा बघा